फ्रेंड मी किरण. आज मग संडे होता. मग काय एक हप्ता घरी राहून सन्यानी आपण बोरच होतो. मुलांना पण बाहेर समर वेकेशन सुरू आहे, त्याच्यामुळे बाहेर जाऊशा वाटते. मग काय चला मग निघालो आम्ही बाहेरला. तुम्हाला तर माहीत पडलंच असेल, सांगते समोर. चला मग हे बघ, चला मग सांगते. चला मग आम्ही चाललो होतो मूवी बघायला. असा लुक होता टाकीजचा. मग काय तिथे तिकीट्स वगैरे इन्क्वायरी वगैरे केली, छान फोटो वगैरे काढले, असे फोटो वगैरे काढले आणि आम्ही अंदर निघालो मूवी बघायला. कारण जास्त जात नाही आम्ही, एखादी वेळात जातो. असा होता आजचा हा मूवी. बघा, छान मूवी आहे हा. बघायला जा तुम्ही तुमच्या जवळच्या थिएटरमध्ये. चला मग बघा. मराठ्यांनी पट्ट्यांची मर्जी राखायचं सोडून दिलंय. हा विद्रोह माझ्या मातीसाठी, हा विद्रोह माझ्या चैन्यासाठी, हा विद्रोह माझ्या रयतेसाठी, हा विद्रोह स्वराज्यासाठी. हर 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 हर. नेक्स्ट व्हिडिओला. मग काय घरी परत येऊ. बाय.